लोकशाही. लोकशाहीत निष्ठेला आणि निष्ठावंताला शून्य किंमत असते. होय, निवडणुकीच्या रणधुमाळीत परिसर दणाणून निघालाय. भल्या पहाटे साहेबांच्या घराबाहेर औसेगौसेंच्या गर्दीत निष्ठावंत कार्यकर्ता धडपडतोय. ज्या साहेबांसाठी पायातील चपला झिजेपर्यंत काम केलं, तो निष्ठावंत कार्यकर्ता पुन्हा हरला. त्याच्या पदरी निराशाच पडली. निवडणूक म्हणजे पैशांचा बाजार झालाय. जो पैसा देईल तिकीटही त्यालाच मिळणार. निष्ठा, प्रामाणिकपणा हे शब्द फक्त साहेबांच्या भाषणापुरते शोभतात. पण प्रश्न येतो, लोकशाहीचं काय? त्या माणसांचं काय, ज्यांनी चुकीचा माणूस सत्तेत येऊ नये यासाठी कायद्याची आखणी केली, समतेची वाट निर्माण केली. राजकारण आधी असं नव्हतं हो.